सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला 6 महिने 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 78 87 31 66 71 आणि 94 20 20 61 90। प्रत्येकाची सुखदुःख जाणून घेऊन प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा तसंच कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो पक्षभेद विसरून त्यांना प्रत्येक माध्यमातून मदत करण्याचं काम मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून झालं आहे। त्यामुळे विकासात्मक असं ध्येय समोर ठेवून मंत्री दीपक केसरकर यांनी जिल्ह्याच्या हितासाठी काम सुरू केलं आहे असं प्रतिपादन जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर यांनी वेंगुर्ला येथे मंत्री केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात केलं आहे। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ला येथे दशावतारी नाट्य महोत्सव उद्घाटन, वारकरी बंधूंचा सत्कार व सामाजिक संस्था वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग तुळस यांना दीपक केसरकर यांच्या माध्यमातून मिळालेल्या रुग्णवाहिका लोकार्पण कार्यक्रम सिद्धिविनायक मंगल कार्यालय येथे संपन्न झाला। शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पारंपरिक लोककलांना नेहमीच प्रोत्साहन दिलं आहे। त्यामुळे यंदाच्या वाढदिवसाचं औचित्य साधून येथील सिद्धिविनायक मंगल कार्यालयात 3 दिवसीय दशावतार नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे। त्याचं उद्घाटन सचिन वालावलकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आलं। केसरकर यांच्या माध्यमातून तुळज येथील वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग या संस्थेला देण्यात आलेल्या अद्ययावत रुग्णवाहिकेचं लोकार्पण यावेळी करण्यात आलं। मला असं वाटत होतं की आमच्याकडे सुद्धा एक रुग्णवाहिका असायला पाहिजे। आमचं आराध्य वेताळ चरणी आम्ही अशी प्रार्थना करतो की कधीतरी ते मिळेल। आमचं छोट्या गावातलं मंडळ आहे, परंतु आम्ही अगदी आमचे कार्यकर्ते 50-60 अथक प्रयत्नाने आम्ही काम करत होतो। आणि एकदा मी नितीनजी मांजरेकरांकडे गेल्यानंतर विषय आला आणि त्यांनी म्हणाले की भाईंच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ही रुग्णवाहिका देऊ। त्यांनी नंतर सचिनजींशी संपर्क केला आणि त्याच्यामध्ये सुद्धा अशी वाटत होतं की युको गाडीसारखी लहान गाडी मिळण्यापेक्षा मोठी मिळाली तर असं आमच्या मनात होतं। आणि अगदी नितीनजींनी आम्हाला धक्का दिला की तुम्हाला मोठी क्रुझर गाडी मिळते। आणि भाईंच्या माध्यमातून सन्माननीय सचिनजी वालावलकर असतील किंवा नितीनजी मांजरेकर असतील यांनी हा शब्द पूर्ण केला, त्याबद्दल मी सन्माननीय दीपक भाई केसरकर आणि त्यांची पूर्ण जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांचे वेताळ प्रतिष्ठानच्या वतीने मनपूर्वक ऋण व्यक्त करतो। तसंच यावेळी तालुक्यातील वारकरी बंधूंचा सत्कारही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला।
तर यानंतर उपस्थित लहान मुलांच्या हस्ते मंत्री केसरकर यांच्या वाढदिवसाचा केक कापून अविष्ट चिंतन करण्यात आलं. प्रत्येकाची सुखदुःख जाणून घेऊन प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा तसंच कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो पक्षभेद विसरून त्यांना प्रत्येक माध्यमातून मदत करण्याचं काम मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून झालं. त्यामुळे विकासात्मक असं ध्येय समोर ठेवून मंत्री दीपक केसरकर यांनी जिल्ह्याच्या हितासाठी काम सुरू ठेवलं आहे असं प्रतिपादन जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर यांनी वेंगुर्ले येथे मंत्री केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात केलं. की वेंगुर्ल्याच्या समुद्रामध्ये पाणबुडी प्रकल्प हा प्रकल्प पुढच्या 1 ते 2 महिन्यामध्ये त्याचं काम सुरू होईल आणि पुढच्या 7 ते 8 महिन्यामध्ये हा प्रकल्प पूर्ण होईल आणि खऱ्या अर्थाने या वेंगुर्ला शहराला, या वेंगुर्ला तालुक्याला आणि या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक मोठं असं वैभव मिळेल याची मला खात्री आहे. याचं कारण असं आहे की हा प्रकल्प म्हणजे असा प्रकल्प आहे, समुद्राच्या वेंगुर्ला बंदर पासून 8 किलोमीटर समुद्रामध्ये हा प्रकल्प होणार आहे आणि 30 मीटर खोली, या खोलीवरती पाणबुडी असणार आहे आणि जगातील सर्व पर्यटक या प्रकल्प पाहण्यासाठी, या पाणबुडीचा आस्वाद घेण्यासाठी या वेंगुर्ल्यामध्ये येतील. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे वेंगुर्ल्याला आल्यानंतर सर्वांचं, ते मग मच्छीमार बांधव असतील, ते मग महिला भगिनी असतील, ते मग बचत गट असतील, ते मग रिक्षावाले असतील, ते मग ट्रॅव्हल्स वाले असतील, सर्वांचं या ना त्या मार्गाने या ठिकाणी धंदा होणार आहे, प्रत्येकाला रोजगार मिळणार आहे. अशा पद्धतीचा एक नवं असं वैभव या वेंगुर्ला शहरामध्ये होईल याची मला खात्री आहे. म्हणूनच असा दूरदृष्ट नेता हा आपणा सर्वांना मिळालेला आहे आणि खऱ्या अर्थाने प्रत्येकाची सुखदुःख जाणून घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं आपण सर्वांना माहिती आहे की हा विकास करत असताना या ज्या पद्धतीने दीपकभाई काम करतात, तो मग कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, कोणत्याही पक्षाची ग्रामपंचायत असो, कोणत्याही पक्षाचा नेता असो, कोणताही पक्षभेद विसरून सरळ हस्ते ज्या ज्या लोकांना ज्याची ज्याची गरज आहे त्याच्यापर्यंत ती योजना, ते काम पोहोचवण्याचं दीपकभाई काम करत असतात. आणि खऱ्या अर्थाने या वेंगुर्ला तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये करोडो रुपयाची कामं ही दीपकभाईंच्या माध्यमातून झालेली आहे. यावेळी तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश येरम, माजी नगराध्यक्ष सुनील डुबळे, उपजिल्हा प्रमुख सुनील मोरजकर, तालुका संघटक बाळा दळवी, युवासेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, डॉक्टर RM परब, चिंदवणकर दशावतार नाट्य मंडळाचे संचालक देवेंद्र नाईक, खर्डेकर महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर आनंद बांदेकर, वेताळ प्रतिष्ठान तुळसचे प्राध्यापक सचिन परुळकर, किरण कुबल यांच्यासहित शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते, वेताळ प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, नागरिक, नाट्यप्रेमी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक वैभव खानोलकर यांनी केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.